हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगनबाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण शिंगोर्णी या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी भैया बंदपट्टे यांच्या प्लॉटवरती आहे. आणि बघा, त्यांनी एक प्रकारे शेतीच करणं सोडून दिलं, तरीसुद्धा ते साहेबांच्या सान्निध्यात आल्यानंतर त्यांनी मिरची लावली होती पहिलीच. परंतु त्यांचा जो मिरची उपसून टाकायचा जो हे होता, त्याच्यातून ते भरपूर मोठ्या प्रमाणात तो प्लॉट सुधारला आहे आणि त्यांनी उत्पन्नसुद्धा घेतलं आहे आणि ते सध्या फायद्यात आहेत. तर त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार साहेब. नमस्कार साहेब, मला सांगा की कसं म्हणजे हे सुचलं कसं मिरची लावायचं? भुजबळ साहेबांचं लय नाव होतं, त्याच्यामुळे मला वाटलं भुजबळ साहेब आपल्याला सहकार्य करतील. बर. त्याच्यामुळे मिरची लावायचा नाद माझा लागला. बर. आणि मग लावल्यानंतर साहेब किती दिवसानं आलं? साहेब आले 17 दिवसांनी. 17 दिवसानं आलं म्हणजे प्लॉट जायच्या मार्गात होते हा. त्या दिवशी झाले साहेब. बर. मग काय साहेबांनी काय? साहेबांनी मग परत काय सगळं शेड्यूल व्यवस्थित झाल्यानंतर असं दवा मिरची अशी बघायला भेटायला लागली. भेटायला आता काय किती टन निघाले? आता त्या दिवशी 4 टन निघली. आता निघाल साहेबांच्या म्हणण्याने 7.5 टन निघते म्हणते. बर. 4 टन निघाले. किती रुपये? रुपये ती 20,000. 20,000. आणि किती पैसे झाले मग? पहिल्यांदा गावला 50 रुपये. हां. दुसऱ्यांदा एकदाच तुटले? एकदाच तुटले. बरं, ठीक आहे. तर ह्यांचा मूळ व्यवसाय हा सांगा. मूळ व्यवसाय काय आहे तुमचा? मूळ व्यवसाय माझा कोकली आणि विहिरी खांदायचा व्यवसाय. बरं. शेती वगैरे असलं काय इतकं डोक्यात नव्हतं? नव्हतं. बरं. फक्त नाव ऐकल्यामुळं लागण केली लागण केली आणि फायदा तर झालाच आता काय. 100% झाला. आणि इतरांपेक्षा जास्त चांगल्या तुलनेत यांचा प्लॉट आहे बरं का. तर हे सगळं असताना पुन्हा त्यांनी मग आता खरबूज लागवड करायचा निर्णय घेतलाय. तर खरबूज कसं वाटतंय? खरबूज 1 नंबर झाले. 1 नंबर झाले. आणि मग आता असं हळूहळू शेतीत एक उत्साह झालाय, उत्साह तयार झालाय. हा. येत आहे काहीतरी म्हणजे आपल्याला सुद्धा जमायला लागले किंवा करून दाखवू शकतो आपण. माझा लहान भाऊ करतो. बर. त्याची मुलाखत करा. या चला. स्टॉप कर. तर ह्यांचा हा लहान भाऊ आहे बरं का. तर हे बैठकीत कुणाला बोलू देत नाही ती बरं का. खाली बसलेलं असलं ना, ही बैठकीत कुणाला सुद्धा बोलू देत नाही ती. कॅमेरा बघितलं का जरा अडचण होते बरं का. 10 गावात कुणाला बोलू देत नाही ती. हे खरंच आहे. हा. तर काय म्हणजे फवारा मारताना सुरुवातीला कसं वाटत होतं? काय नवीन असल्यामुळे नव पहिल्यांदा प्लॉट जरा थोडा चालला होता त्यावेळेस काय मन लागत होतं? नव्हतं मन लागत. आता काय मन लागते सगळं. आता पान ना पान पैसे धरून चालत मार- झाले. पैसे काय म्हणत होता, मिरचीमुळे आमचं तिकडचं नुकसान झालंय हे असं तसं काय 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 काय. वाटत होत असं गेल्यामुळे प्लॉट, बर. पण आता नाही वाटत काय. आता नाही वाटत. तर ह्यांनी बघा खालचं हे लावायसाठी, खरबूज लावायसाठी ऊस सुद्धा आहे असं दिलाय लोकांना. न्या तुम्हीच तोडून, आम्हाला ते काढून खरबूज लावायचं. कारण किती वर्ष झालं शेतीतून उत्पन्न नव्हतं? 2.5 वर्ष. 2.5 वर्ष कसल्याही प्रकारे शेतीतून उत्पन्न नव्हतं. रुपये नव्हतं. आता कम्फर्टेबल आहे आणि चांगलं वाटतंय. चांगलं उत्पन्न मिळायला लागले आणि एक शेतीचा एक नाद लागलाय आता. नाद लागला. तर बघा शेतकरी मित्रांनो, असंच आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन घेत असतो शेतकऱ्यांची बाईट. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.